आणि जेएनपीटी पनवेल महापालिका त्याचबरोबर महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेली 24 गावं सिडको वसाहती एमएमआरडीएच्या अखत्यारीतील प्रकल्प यांच्यासाठी पाणी पुरवठा टप्पा क्रमांक 3 भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. 228 एमएलडीचा हा पाणी पुरवठा योजना जवळपास 493 कोटी याला खर्च आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व शहरांना 100 एमएलडी पाणी पुरवठा आता होतोय. 93 साली टप्पा 2 राबवला, त्याला 27 वर्ष उलटली आणि त्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये या भागामध्ये वाढलेली लोकसंख्या, या परिसराचा झालेला विकास, पालकमंत्र्यांचं मगाशी नाव राहून दिलं ना आदित्य तटकरे, या सर्वांचा झालेला विकास आणि त्यामुळे नक्कीच या सर्व भागाला पाणी पुरवठ्याची, वाढीव पाणी पुरवठ्याची आवश्यकता भासत होती. 90च्या दशकामध्ये हा सगळा परिसर छोटी छोट्या गावं होती, पण वाढत्या नागरीकरणाच्या रेट्यामुळे या ठिकाणी याला मोठ्या शहरांचं स्वरूप आलेलं आहे. शेतांच्या जागी वसाहती उद्योग उभे राहिले. 2.5-3 वर्षापूर्वी पनवेल महापालिका देखील अस्तित्वात आली. इथली अनेक गावं महापालिकेत देखील समाविष्ट झाली आणि अनेक मोठमोठे प्रकल्प या ठिकाणी उभे राहू लागले. बाजूलाच आंतरराष्ट्रीय विमानतळाचं देखील काम प्रगतीपथावर आहे, त्यालाच लागून नैना वसाहती विकसित होत आहे. त्यामुळे या भागामध्ये पाणीपुरवठ्याची, वाढीव पाणीपुरवठ्याची आवश्यकता आहे आणि म्हणूनच ही 228 एमएलडी पाणीपुरवठा योजना MJP च्या माध्यमातून या ठिकाणी राबवणार आहोत. यामध्ये मगाशी चांदे साहेबांनी सांगितलेलं आहे कोणी किती किती कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे आणि म्हणूनच हे खऱ्या अर्थाने ही पाणीपुरवठ्याची योजनेची आवश्यकता या ठिकाणी भासत होती आणि आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते याचं भूमिपूजन झालेलं आहे. कोविडचं संकट असताना देखील गेले वर्षभर आपण सगळेच जण त्याचा सामना करतो. अनपेक्षित आलेलं संकट आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे आणि आता कुठेतरी मध्ये संख्या नंबर्स कमी होत असताना आपण पाहत होतो, परंतु दुर्दैवाने पुन्हा ते नंबर वाढताना देखील आपण पाहतोय. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नियोजनाखाली या राज्यामध्ये आपण इतर राज्यापेक्षा कोविडचं संकट कमी करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या, त्याचं अनुकरण इतरही राज्यांनी केलं. परंतु जोपर्यंत कोविडचं संकट शून्यावर येत नाही तोपर्यंत काळजी घेण्याची आवश्यकता आणि मुख्यमंत्री महोदयांनी कालच सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आज म्हणूनच त्याचा परिणाम या ठिकाणी आपण पाहतोय. एक म्हणजे अगदी तंतोतंत इथं त्याचा सूचनांचं पालन केलेलं आहे, त्यामुळे नक्कीच आपलं वाढतं प्रमाण खाली येण्यास मदत होईल. परंतु कोविडचं संकट असताना देखील या ठिकाणी कुठल्या आपल्या राज्याच्या उत्पन्नावर देखील परिणाम झाला आहे. अजितदादा नेहमी त्या बाबतीमध्ये सगळ्यांना अवगत करत असतात. 40,000 कोटी केंद्राकडून देखील येणं आपली थकबाकी आहे, पण अशा परिस्थितीत देखील राज्य सरकारने विकासाच्या या रथाची गती कुठेही कमी होऊ दिली नाही आणि म्हणून अनेक महत्त्वाकांक्षी जे प्रकल्प राज्याच्या दृष्टीने आहेत ते राबवण्याची जी काही गती आहे किंबहुना ते आवश्यक आहे, त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते शिवडी वरळी एलिव्हेटेड रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. कारण तो जो एलिव्हेटेड MTHL जो शिवडी नावाशिवा ट्रान्स हार्बर आहे तो आपल्या बाजूला तिकडे लँड होतो आणि जो कोस्टल हायवे आहे, कोस्टल हायवे आणि MTHL जो सागरी पूल आहे, जो देशातला सगळ्यात मोठा लांबीचा पूल, याला जोडणारा जो एलिव्हेटेड रस्ता जो आहे शिवडी नावा शिव्याला आणि कोस्टल रोडला, तो काल त्याचं भूमिपूजन झालं आहे आणि म्हणून आपल्या इथला माणूस 5 तासामध्ये मुंबई गाठू शकतो असा महत्त्वाचा कालचा प्रकल्प, त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी काल झालेलं आहे. नवीन विमानतळ आणि होणारं नवीन विमानतळ आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ याला देखील जोडणारा मेट्रो प्रकल्प देखील या ठिकाणी सिडको राबवते आहे
अशा अनेक प्रकल्पांमुळे या ठिकाणी उद्योग वाढतील आणि त्याचा फायदा इथल्या लोकांना सर्वसामान्य लोकांना होईल आणि म्हणूनच भविष्यातल्या गरजेचा विचार करून या पाणी पुरवठा योजनेचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. चहांदे साहेबांनी मग असे सांगितले की आम्ही खूप म्हणजे 30 महिन्यामध्ये हे काम पूर्ण करू. आमच्या सगळ्यांचीच अपेक्षा आहे की हे काम युद्ध पातळीवर सुरू होऊन वेळेच्या आत पूर्ण झालं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयाने एक चांगला धडाडीचा मंत्री गुलाबरावांच्या रूपाने या खात्याला दिलेला आहे, परंतु या डिपार्टमेंटला थोडं स्ट्रेंथनिंग करण्याची आवश्यकता आहे, त्याचं सक्षमीकरण करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या ज्या योजना मागच्या काही कालावधीमध्ये सुरू झाल्या होत्या त्या परंतु वेळेमध्ये त्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत. तर चांदेसाहेब आपण नक्की यामध्ये काय काय जी काही कारणं आहेत ती आपण या ठिकाणी शोधून त्याला आपल्याला मार्ग काढण्याची आवश्यकता आहे, कारण पाणी पुरवठ्यासारखा महत्त्वाचा हा विभाग आहे आणि पाणी पुरवठा योजना ज्या आहेत त्या वेळेमध्ये पूर्ण झाल्या तर नक्की आपण लोकांना दिलासा देऊ शकतो आणि शासनाच्या प्रती जी काय शासनाची प्रतिमा आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा MGP विभाग मोठ्या प्रमाणावर सक्षमपणे करू शकतो आणि म्हणून ते आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला नगरविकास विभागाच्या माध्यमातून आपल्याला जे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे ते आपण नक्की करू. गुलाबरावांनी मगाशी सांगितलं नगरविकास विभागाच्या ज्या काही नगरोत्थानमधून योजना असतात त्या आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, नक्की त्यासाठी सहकार्य केलं जाईल. परंतु आपण कटाक्षाने एवढंच पाळलं पाहिजे की ज्या काही पाणी पुरवठा योजना भुयारी गटार योजना ज्या आपल्या आपण हाती घ्याल त्या वेळेमध्ये पूर्ण झाल्या पाहिजे, ही जबाबदारी आपण पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लेटेस्ट अपडेट और खबरों के लिए TV1 इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें.